आता आपण बघूयात मुंबई पुण्यातल्या टॉप 9 बातम्या. मध्य रेल्वेवर 31 मेच्या मध्यरात्रीपासून 2 जूनपर्यंत ब्लॉक. 36 तासांच्या ब्लॉकमुळे 69 एक्सप्रेस रद्द. सीएसएमटीवरील फलाट विस्तारीकरणासाठी ब्लॉक. चेंबूर मानखुर्दमध्ये उद्या पाणीपुरवठा बंद. जलवाहिनीच्या कामानिमित्त पाणीपुरवठा बंद राहणार. डोंबिवलीतील औद्योगिक क्षेत्रातील कारखान्यांचे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून सर्वेक्षण. गॅस गळती, सांडपाणी यामुळे होणाऱ्या प्रदूषणावर करडी नजर. घाटकोपर दुर्घटनेनंतर जाग आली का? बेकायदा फलक कारवाईवरून न्यायालयाचे सिडकोला खडेबोल. तर बेकायदा फलक हटवण्यासाठी योग्य धोरण आखण्याचे न्यायालयाचे सिडकोला आदेश. पुण्याच्या दक्षिण भागात गुरुवारी पाणीपुरवठा बंद राहणार. वडगाव जलकेंद्रातील देखभालीच्या कामासाठी पाणीपुरवठा बंद. पालिकेच्या पाणीपुरवठा विभागाची माहिती. पिंपरी चिंचवडमध्ये गुरुवारी सायंकाळी पाणीपुरवठा बंद राहणार. जलशुद्धीकरण केंद्रातील देखभाल दुरुस्तीसाठी पाणीपुरवठा बंद. गुरुवारी सकाळी नियमित वेळेनुसार पाणीपुरवठा होणार. पुणे विद्यापीठ परिसरात गांजा पकडल्याचा मविया नेत्यांचा आरोप. सुषमा अंधारे रवींद्र दंगेकरांची कुलगुरूंकडे तक्रार. संबंधित विद्यार्थ्यांचे प्रवेश रद्द करण्याची प्रक्रिया सुरू. विद्यापीठाची माहिती. नवी मुंबई मनपा आयुक्त कैलास शिंदेनी यांनी नालेसफाईच्या कामांची पाहणी. आयुक्तांच्या पाणी दौऱ्यामुळे नालेसफाईच्या कामांना गती. नवी मुंबईतील 96 नाल्यांपैकी 77 नाल्यांची सफाई पूर्ण.